निलेश शिंदे. निलेशजीने अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये विजय खेचून आणला आणि वैभव नाईकसारख्या एका दिग्गज आमदाराला हरवणं सहज आणि सोपी गोष्ट नव्हती, कारण ते सातत्याने फिरत असतात, लोकांमध्ये असतात. नितेशजी तर निवडून येणारच होते, त्यांची चांगला संपर्क त्यांचा अगदी विद्यमान आमदार आणि त्यामुळे एकंदरच संपूर्ण कोकणामध्ये चांगलं असं यश हे शिवसेनेला मिळालेलं आहे, भाजपला मिळालेलं आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारस कोण, याचं उत्तर हे जनतेने मतपेटीतून दिलेलं आहे. आता त्यांना काहीही बोलता येणार नाही, कारण बाळासाहेबांची स्वतःची इच्छा होती की माझा शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि त्या शिवसैनिकाने अशी एक अलौकिक कामगिरी करून दाखवली की त्यांच्या नेतृत्वाखाली झालेली ही निवडणूक त्यांनी एक हाती जिंकून दाखवली. बरोबर अर्थात समर्थपणे फडणवीस साहेब होते आणि ह्या दोघांची जी जोडी आणि त्यांचं जे इक्वेशन आहे त्याच्याबद्दल वर्णन करता येणार नाही. गेल्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी महाराष्ट्राला एका वेगळ्या पातळीवर नेऊन ठेवलं. त्यानंतर अजितदादासुद्धा आमच्यामध्ये सामील झाले, त्यांनी चांगला परफॉर्मन्स आणि लोकसभेमधलं अपयश पूर्णपणे धुवून काढलं आणि चांगलं असं यश या निवडणुकीमध्ये मिळवलं आणि आपण एक तरुण उभरतं नेतृत्व आहे हे सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो आणि आता आमची जबाबदारी जास्त वाढलेली आहे. खासदार आणि तिन्ही आमदार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एकाच पक्षाचे म्हणजे महायुतीचे आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला विकास करायलाच लागेल आणि त्याचं 6 महिने 1 वर्षात करायला लागेल. ते आम्ही निश्चितपणे करू आणि एकच सांगतो, अनेक वेळेला अशा मुलाखती देत असताना अनावधानाने कोणातरी नावं राहून जातात. कोणी रागवण्याचं कारण नाही, अनेक लोकांनी काम केलेलं आहे. माझ्या तर सर्वच सहकाऱ्यांची नावं मी घेतलीच नाही, यांनी उत्कृष्टपणे निवडणुकीची यंत्रणा आखली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.